हरे कृष्ण. आवाज येतोय? ऐकू? स्क्रीन दिसते का? हो, दिसतंय. चालेल चालेल. आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमः ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आता आपण 18वा मंत्र करतोय. मंत्र करण्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग नमस्कार करूया. त्यांची कृपा असल्यामुळे बघा आपण एवढे आज शेवटचा जो भाग आहे 18व्या मंत्रातला तो बघतोय आणि आपल्याला थोडं का असेना काहीतरी समजलं असेल अशी मी आशा करते. आणि श्रीला प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी हे सगळं लिहून ठेवलंय आणि आपल्याला शिकवलंय की किती महत्वाचं आहे की आपल्याला कृष्णाशी कनेक्ट झालं पाहिजे आणि प्रार्थना केली पाहिजे. ती प्रार्थना कशी केली पाहिजे हे पण त्यांनी आपल्याला सांगितलंय. तर श्रीला प्रभुपादांसह दंडवत प्रणाम करून आपण हे अध्ययन सुरू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. तर आता आपण एकदा हा 18वा मंत्र आहे तो म्हणूया. माझ्या नंतर मग तुम्हाला कोणाला म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता. अग्नेनय सुपथाराये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् युयुधि अस्मज् जुहुरानम् एनो भूयिष्ठां ते नम उक्तिं विधेम. कोणाला म्हणायचंय? हरे कृष्ण. मी म्हणू? हा म्हणा. अग्नेनय सुपथाराये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् ययोध्यस्मान् जुहुराणमेनो भूयिष्ठां ते नम उक्तिं विधेम. हरे कृष्ण. खूप छान म्हटला. बरं आणि कोण? वैष्णवी माताजी. विवा विश्वानि देवा वायुनानि विद्वान् युयोध्य अस्मज्जुहुरा नाम एनो भूयुस्तनं ते नाम उक्तिं विधेहि मा. हरे कृष्ण. हा आणि कोणाला म्हणायचंय? चालेल. मग आपण आता पुढे जाऊया. याचा अनुवाद वाचायचा आहे. क्षितिजा माताजी. हो. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे अग्निप्रमाणे शक्तिशाली भगवन, हे सर्व शक्तिमान, मी आपल्या चरणी दंडवत प्रणाम करून आपल्याला नमस्कार करीत आहे.
हे भगवन, मला असा योग्य मार्ग दाखवा ज्या योगे मी आपल्यापर्यंत येऊन पोहोचेन. माझ्या भूतकाळातील सर्व कृत्यांना आपण जाणत असल्याने कृपा करून मला पापांच्या परिणामापासून मुक्त करा. त्यामुळे माझ्या प्रगतीत काहीही अडथळा येणार नाही. हरे कृष्ण. तर आपण या मंत्राचा म्हणजे जवळजवळ पाऊण भाग बघितला होता. आता जे कोणी आले नव्हते त्यांना मी एक छोटासा रिकॅप घेते की या मंत्रामध्ये कृष्णाची तुलना अग्नी बरोबर केलेली आहे. अग्ने म्हटलेलं आहे. तर अग्नी बरोबर का तुलना केली आहे? कारण जे काही आपण अग्नीमध्ये घालतो त्याचा भस्म होतो. तर इकडे श्रीकृष्णाला असं म्हटलंय की श्रीकृष्णा, तू अग्नीसारखा शक्तिमान आहेस आणि आमची जी अनर्थ आहे किंवा आम्ही जे काही पाप केलेला आहे हे सर्व तू जाळून भस्म करून टाकू शकशील. आणि मग प्रार्थना अशी केली आहे की तू मला सुपथावर ठेव नेहमी. म्हणजे तू मला सन्मार्गावर ठेव, मला भक्ती मार्गावर ठेव. म्हणून इकडे सुपथा असं म्हटलंय. आणि मग आता इकडे आपल्याला सगळ्यांना अनुभव आहेच की आपलं जे हा जो जन्म असतो तर बऱ्याचदा आपण जे काही आपल्या जीवनात जी काही संकट येतात किंवा अडथळे असतात ते कसे असतात की गत जन्मात काही केलं असतं आणि त्याचे परिणाम आपण आता त्याच्या सामोरे जातोय. आणि असं करता करता काय होतं की आपण कुठेतरी भक्ती मार्गापासून घसरतो किंवा वाममार्गी जातो. तर इकडे जो भक्त आहे त्यांनी म्हटलंय तू मला नेहमीच सुपथावर ठेव आणि तू अग्नीसारखा शक्तिमान आहेस. तर माझे गत जन्मातले पाप त्याचे परिणाम जे मला आता भोगावे लागतात ते सगळे भस्मसात कर. आणि मग मी तुम्हाला सर्वांना उदाहरण दिलं की कसं असतं की एखादी शिप असते की जी महासागरात आहे. ती या शिपवर ग्रॅव्हिटीचं काम चालूच असतं, म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं. पण जेव्हा त्या शिपमध्ये एक असं भोक पडतं आणि जे समुद्रातलं पाणी आतमध्ये येतं, मग ती शिप काय होते, हळूहळू खाली बुडायला लागते. मग मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला जर या भवसागरातून पार व्हायचं असेल तर आपली जी भक्ती आहे ही भक्ती म्हणजे एक जहाज आहे आणि या जहाजाचं मेंटेनन्स हे आपल्या हातात आहे. मग जे काय आपल्याला गत जन्मात काही जे काय आपण केलं असतं किंवा जी काही संकट असतात त्या संकटाकडे अटॅच न होता आपला जो फोकस आहे तो फक्त भक्तीवर ठेवायचा आहे. म्हणजेच काय की आता कुठेतरी भोक असेल, छोटं मोठं भोक असेल आणि कुठल्या तरी जहाजावरच्या माणसानी बघितलं तर त्यांनी काय केलं पाहिजे, लगेच ते बुजवलं पाहिजे किंवा त्यांनी लगेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे की असं असं इकडे भोक आहे आणि समुद्राचं पाणी येत आहे. मग ते वेळच्या वेळेवर बुजवलं की ही जी शिप आहे ही तिचा प्रवास निर्विघ्नपणे करू शकते. पण त्याचप्रमाणे आपण सुद्धा या भक्तीमध्ये म्हणजे भक्ती मार्ग जी भक्ती आपण करतोय ती एका जहाजासारखी आहे आणि गत जन्मातले जे काय पाप केली आहेत त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर त्या संकटांकडे आपण अटॅच होऊन आपण भक्ती मार्ग सोडून देतो. आणि सोडून देणं भक्ती मार्ग म्हणजे पूर्ण भवसागरामध्ये बुडून जाणं, म्हणजे जन्म मृत्यू या चक्रामध्ये आपण अडकतो. तर आपल्याला ते नकोय, आपल्याला भक्ती मार्गच पकडायचा आहे आणि आपल्याला कृष्णाकडे जायचंय. तर हे मी तुम्हाला सांगितलं आणि मग मी तुम्हाला आपण विकर्म, अकर्म आणि कर्म याबद्दल थोडस बोललो. आणि आता श्रीकृष्ण आपल्याला या मंत्रामध्ये म्हटलंय की ते सर्व शक्तिमान आहे. तर याबद्दल आता आपण बघूया.
आता तुम्ही मला सांगा की जेव्हा तुम्ही सर्वशक्तिमान असं तुम्हाला शब्द दिला जातो, तर पटकन त्याचा अर्थ काय आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे त्यांच्याहून शक्तिशाली कोणीच नाही. बरं, म्हणजे सर्वशक्तिमान म्हणजे जनरली आपल्याला काय वाटतं, म्हणजे श्रीकृष्णाने कसं गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर, डाव्या करंगळीवर उचलला होता. तर हे आपण सर्व शक्ती म्हणजे आपल्याला असं वाटतं की श्रीकृष्णाला पर्वत सहज उचलता येतो, किंवा किती मोठा ग्रह असला, जसं वराह देवानी आपल्या सुळ्यावर पूर्ण पृथ्वीला उचललं होतं. तर शक्ती म्हणजे आपल्याला ना एक स्ट्रेंथ, जे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की काही उचलता येतं किंवा काहीही अगदी सहजपणे करता येतं, असं आपल्या मनामध्ये शक्ती म्हटल्यानंतर ती एक कल्पना असते. पण इकडे जर तुम्ही बघितलं, तर खरा शक्तिमान म्हणजे कृष्ण जो आहे त्याची खरी शक्ती कशात आहे? म्हणजे आता समजा जर एखादा चांडाळ असेल, हा जो चांडाळ असेल, कृष्ण चांडाळाचं परिवर्तन ब्राह्मणामध्ये करू शकतो आणि ब्राह्मणाचं परिवर्तन तो चांडाळामध्ये करू शकतो. म्हणजे हे फक्त भक्तीच्या शक्तीवर. जर एक चांडाळ असेल, आता त्याची काही चूक नाहीये, त्याचा जन्म झाला, त्या चांडाळ परिवारात जन्म झाला, परंतु जर त्यांनी भक्ती केली, जर त्यांनी कृष्णाचा नामजप केला, तर त्यात इतकी शक्ती आहे, इतकी शक्ती आहे की तात्काळ तो ब्राह्मण होऊ शकतो. मग हे श्रील प्रभुपाद सांगतायत की सर्वशक्तिमान म्हणजे हे फक्त नाहीये की कृष्णाची फिजिकल स्ट्रेंथ किती आहे, किंवा त्यांनी काय काय गोष्टी एक्स्ट्रा ऑर्डिनरी फीट्स केलेल्या आहेत, म्हणजे काय काय श्रीकृष्णाने केलेलं आहे इन टर्म्स ऑफ फिजिकल स्ट्रेंथ, हे नाहीये. इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात, जे हृदयाचं परिवर्तन आहे, हे श्रीकृष्ण घडवू शकतात, ही त्यांची खरी शक्ती आहे. आता मी तुम्हाला म्हटलं, मृगारीची गोष्ट माहितीये. तो काय चांगल्या कुळामध्ये त्याचा जन्म झाला नव्हता, पण तरी देखील तो नंतर कसा झाला, कृष्णाचा शुद्ध भक्त झाला. हा, आणि एखादा ब्राह्मण असेल, ज्याप्रमाणे अजामिल याचा जन्म ब्राह्मण कुळामध्ये झाला होता, पण तो कसा झाला, डिग्रेड झाला ना, तो चांडाळासारखा राहू लागला. तर हे जे परिवर्तन आहे की एखादा माणूस जो चांडाळ आहे त्याला कृष्ण वर उचलू शकतो, ही असं संबोधून इकडे, म्हणजे असं जाणून की ही कृष्णाची शक्ती आहे, त्याला सर्व शक्तिमान असं म्हटलेलं आहे या श्लोकामध्ये. आता समजा जर एखादा माणूस एका विहिरीत पडला आणि वर दुसरा माणूस बघतोय, तर तो लगेच त्याला दोरीत टाकतो आणि त्याला सांगतो की तू दोरीला घट्ट पकड आणि मी दोरी ओढतो आणि तुला बाहेर काढतो. आता समजा जर जेव्हा आपण दोरीला पकडतोय तेव्हा आणि तो माणूस वर काढतोय, तर तुम्ही मला सांगा की याच्यामध्ये खरा जो प्रयत्न आहे तो कोण करतय बाहेर काढण्यासाठी? जो खेचतोय माणूस तो प्रयत्न करतोय जास्त. बरोबर, जो खेचतोय तो. तर त्याचप्रमाणे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की भक्तीमध्ये आपले प्रयत्न काहीही नाहीयेत. आपल्याला काय करायचं, फक्त त्या गुरु परंपरेला पकडून धरायचंय. बाकीचं काम तर कृष्णच करत आहे किंवा आपले गुरु करताय. आता ज्या माणसानी ज्यांनी दोरी धरली आहे, विहिरीत पडलेला आहे, त्यांनी दोरी सोडली तर काय होईल?
मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो, गुरुत्वाकर्षण असतं, ते आपलं काम करणार आहे. तर तसंच आपल्याला फोकस आपल्या जी आपल्यावर संकट येत आहेत किंवा आणि काय आहे, आपण आपल्याला रिव्हर्सल्स फेस करावे लागतात आपल्या आयुष्यामध्ये, इकडे लक्ष न ठेवता आपलं काम काय आहे की भक्तीला आपण पकडून धरायचंय, आपलं चॅन्टिंग करायचंय. तर इकडे आपला सगळा फोकस पाहिजे. तर इवन इकडे 6.26 भगवद्गीता जरा उघडता का? मी पण माझी भगवद्गीता आणते. हो हो. 6.26 हम्म. वाचता का? हो वाचू हा. अनुवाद. हा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते ओढून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे श्रीकृष्ण काय सांगतात की मनाचा स्वभाव चंचल आहे, अस्थिर आहे आणि ते सारखं डिव्हिएट होण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु परत त्याला खेचून तुम्ही सन्मार्गावर आणा, नियंत्रणात आणा. हे आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय. आणि आपलं मन भटकूच नये, अस्थिर राहू नये, चंचल राहू नये, म्हणून श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय, रोज सकाळी 1 तास भगवद्गीता, रोज सकाळी 1 तास श्रीमद भागवतमचा अभ्यास करा, संध्याकाळी 1 तास भगवद्गीतेचा अभ्यास करा, 16 माळा चॅन्टिंग करा आणि तुम्ही मंदिरात येऊन सेवा करा. म्हणजे या गोष्टी जर आपण श्रील प्रभुपादांनी सांगितलेल्या ऐकल्या तर भवसागरातून आपलं जहाज किती निर्विघ्नपणे वैकुंठात जाईल. कुठेही आपल्याला कुठलीही कलॅमिटी, कुठलंही संकट जरी आलं तरी आपलं मन हलणार नाही. तर आता चांडाळ म्हणजे वैदिक संस्कृतीमध्ये आपण चांडाळ म्हणजे म्हणतो की जो कुत्र्याचा मांस खातो त्याला आपण चांडाळ असं म्हणतो. तर अशी जी लोक असतात जे नॉनव्हेज खातात, तर त्यांची जी चेतना असते ती खूप कमी असते. पण अशा सुद्धा खूप कमी चेतना असलेला माणूस कृष्ण त्याला शुद्ध भक्त करू शकतो. तर हे जे परिवर्तन आहे फ्रॉम बीइंग चांडाळ टू बीइंग अ प्युअर डिव्होटी, याच्यामध्ये श्री कृष्णाची शक्ती दिसून येते. आणि यासाठी श्री कृष्णाला म्हटलेलं आहे सर्वशक्तिमान. आणि लक्षात ठेवा की आपल्याला फक्त ती जप जो काय आपण करतोय, जी रोज आपला जो रुटीन आहे, सकाळी उठून चॅन्टिंग करायचं, फक्त प्रसादच खायचा, म्हणजे तुम्ही दोरीला घट्ट पकडून धरलेलं आहे. आणि घट्ट पकडून धरल्यावर बाकीचं काम तुमचं नाहीच आहे, बाकीचं काम सगळं कृष्ण करणार आहे. आता आपल्या मनाची जी पॉवर आहे, हा, ही खरं म्हणजे एक कृष्णाच्या शक्तीचा तो एक प्रतिबिंब आहे. कृष्णाने भगवद्गीतेत म्हटलेलं आहे ना, सर्व इंद्रियांमध्ये मी मन आहे, 10व्या अध्यायामध्ये. तर हे लक्षात ठेवा की आपल्या मनाची पॉवर ही कृष्णाच्या शक्तीचा एक प्रतिबिंब आहे. पण कसं आहे ते की जितकं तुम्ही कृष्णाशी जास्त कनेक्ट होता तितकं तुमचं जे मानसिक बल आहे ना ते खूप स्ट्रॉंग होतं, खूप स्ट्रॉंग राहतं. जर तुमचं कनेक्शन खूप थोडंसं असेल तर तुमची जी माइंड पॉवर आहे, मानसिक बल आहे, हे सुद्धा कमीच राहणार आहे. तर बघा, कधी कधी आपल्याला दिसून येतं की एखादा खूप प्रगत भक्त आहे पण तरी तो भक्ती मार्गातून बाहेर आला.
असं आपल्याला कधी कधी दिसतं. तर तेव्हा तुमच्या लक्षात असं आलं पाहिजे, म्हणजे हे बघून तुम्हाला असं नाही वाटलं पाहिजे की हा एवढा प्रगत आहे, हा इतकं करतोय तरी पण हा भक्ती मार्गातून पडला किंवा बाहेर आला, मग माझं काय होईल, असा नाही विचार केला पाहिजे. तुम्हाला असा विचार आला पाहिजे की कितीही प्रगत जरी भक्त असेल, कितीही मोठा भक्त असेल, तरी अ, अ, भक्तीची जी पॉवर आहे ती खूप मोठी आहे, किंवा कृष्णाची जी शक्ती आहे ती खूप मोठी आहे. जर एखाद्या भक्तानी, मग तो कितीही प्रगत असेल, जर त्यांनी भक्ती जी आहे तिकडे, भक्तीकडे किंवा भक्तीच्या नियमांकडे दुर्लक्ष केलं, तर त्याचं पतन निश्चित आहे. हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता समजा जर तुम्ही ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की त्या माणसानी दोरी पकडली आहे आणि दुसरा माणूस ती दोरी ओढून काढतोय. जेव्हा तो दोरी सोडतो तेव्हा गुरुत्वाकर्षण काम करतं. त्याचप्रमाणे जेव्हा आपण जॉब सोडतो, भक्तीचे नियम पाळत नाही आणि वेगवेगळ्या सबबी देत राहतो, तेव्हा काय, माया जी आहे ती आपलं काम करणार. जसं ग्रॅव्हिटी आपलं काम करते, तसं जेव्हा आपण कृष्णाशी डिस्कनेक्टेड राहतो तेव्हा माया आपलं काम करते. आता समजा जर एखादा माणूस लिफ्टनी 20व्या मजल्यावर गेला आणि त्याला लगेच परत खाली यायचंय, आणि जर त्यांनी म्हटलं की मी लिफ्टसाठी वगैरे थांबणार नाही आणि एकदम 20व्या मजल्यावरून उडी मारली, तर काय होईल, परत त्याच्यावर ग्रॅव्हिटी चा ग्रॅव्हिटी आपलं काम करेल आणि तो खाली पडून मरेल. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे, आपल्याला ज्ञान पाहिजे, आपल्याला गुरु परंपरेला पकडून धरलं पाहिजे. जो जप आपण करतोय तो खूप निश्चयात्मक बुद्धीने केला पाहिजे. आणि सर्व शक्तिमान म्हणजे एक याचा अर्थ असा होतो की मला की आपल्याला असं जाणलं पाहिजे आपण की मला कृष्णाच्या शक्तीमध्ये जास्त श्रद्धा आहे आणि माझ्यामध्ये जी इनॅबिलिटी आहे, बघा आपण काय परफेक्ट नसतो, तर माझी जे काय मला करता येत नाही, किंवा जे काय ज्या काय काय माझ्यामध्ये, जी काय माझ्यामध्ये उणीव आहे, याच्यापेक्षा जास्त मला कृष्णाच्या शक्तीवर भरोसा आहे. पण आता सांप्रत काय आहे, आपल्याला होतंय की माझ्या इनॅबिलिटी मध्ये, माझ्यामध्ये जे काय कमी आहे त्याच्याकडे आपण बघतच नाहीये, पूर्ण दुर्लक्ष करतो. आपण म्हणतो माझ्यामध्ये ॲबिलिटी आहे. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्यामध्ये सुद्धा पात्रता नाहीये, आपल्यामध्ये खूप डिस्क्वालिफिकेशन्स आहे. आपल्यामध्ये काम, क्रोध, लोभ हे खूप जास्त आहे. आणि असं जर आपल्यामध्ये विचार आला तरी देखील आपल्याला जरी असं वाटलं की मी भक्ती सेवा किंवा मी भक्ती करू शकेन का, तर तेव्हा तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा की आपले काही लिमिटेशन्स असतील, आपल्यामध्ये खूप गोष्टी कमी असतील, पण कृष्णाची जी स्ट्रेंथ आहे, कृष्णाची जी शक्ती आहे ती खूप आपल्यापेक्षा आहे. आणि केवळ कृष्ण बघतो की एखादा भक्त प्रयत्न करतोय, धडपड करतोय माझ्याकडे येण्यासाठी, आणि जेव्हा कृष्ण असं जेन्युइनली बघतो की जेन्युइनली हा भक्त माझ्याकडे येण्यासाठी धडपड करतोय, तेव्हा कृष्ण काय करतो, त्याला शक्ती देतो. आता जेव्हा आपण कृष्ण भावनेचा अभ्यास करतोय, जेव्हा आता तुम्ही भगवद्गीता वाचता, तेव्हा आपल्याला सुद्धा बघा अनेक गोष्टींना, आपल्याच अनर्थांना सामोरं जावं लागतं. आता श्रीकृष्णाने सांगितलंय की जो भक्त अनर्थांशी लढत असतो त्याला मी मदत करतो. हे श्रीमद भागवतम मध्ये 11.5.42 यात सांगितलंय. आणि भगवद्गीतेमध्ये 9.30 हा श्लोक आहे. तर आपण जरा श्लोक वाचूया का, क्षितिजा माताजी? 9.30.
हो हो पाळते. हा अपि चेतु सुदुराचारो ना. हा हरे कृष्ण. अपि चेतु सुदुराचारो भजते माम अनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक व्यवस्थितो हि सह. अत्यंत दुराचारी मनुष्यही भक्तिमय सेवा करीत असेल तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. हरे कृष्ण. म्हणजे अत्यंत जो दुराचारी आहे त्याला कृष्ण पर्सनली मदत करतो, फक्त बघून की याची धडपड चालू आहे माझ्याकडे येण्यासाठी. आणि जेव्हा आपण आपल्या अनर्थांशी, काम, क्रोध, लोभ आदी यांच्याशी आपण झगडत असतो, तेव्हा आपण 4 स्टेजेस असतात ज्याच्यातून आपण जातो. तर पहिली स्टेज आहे ती म्हणजे असहाय्य पराभव. म्हणजे ज्याप्रमाणे आता कोणी आलं, भगवद्गीता ऐकली, मग आम्ही नेहमी 12वा अध्याय जेव्हा चालू असतो तेव्हा सांगतो की भक्तीचे 4 नियम आहेत. तर ते 4 नियम म्हणजे कुठले, की नॉनव्हेज खायचं नाही, दारू प्यायची नाही, किंवा परस्त्री परपुरुष गमन करायचं नाही आणि जुगार खेळायचा नाही. तर हे जेव्हा कोणी ऐकतात, नॉनव्हेजच खायचं नाही किंवा चहा कॉफी आणि कांदा नाही खायचा, तेव्हा ते म्हणतात की कृष्ण भावनाभावित जीवन माझ्यासाठी नाहीये, मी निश्चितच हे काही सोडणार नाही. तर याला म्हणतात असहाय्य पराभव, की आपण ऐकूनच म्हणतो की नाही, मी हे काही करू शकणार नाही. मग त्याच्या नंतरची स्टेज, चुकून आपण ही स्टेज ओव्हरकम केली आणि अजूनही आपण भगवद्गीतेच्या क्लासला जातोय आणि ऐकतोय, कथा ऐकतोय, थोडासा आपण जप करायचा प्रयत्न केला, कुठल्या तरी शुद्ध भक्ताबरोबर किंवा साध्या भक्तांबरोबर जरी आपण संग केला, मग काय होतं आपण बघतो, अरे इतर भक्त जे आहेत ते हे करतायत, त्यांनी सोडलाय, कांदा लसूण सोडलाय, नॉनव्हेज खात नाही आणि अजिबात हॉटेलमधलं खात नाहीयेत, चहा कॉफी सुद्धा सोडलीये. मग मला सुद्धा असं केलं पाहिजे. आणि आपल्याला आपण जाणतो की ही बाई किती प्रसन्न वाटते, हिला सुद्धा काही संकट नाही येत असं नाही, पण त्यामध्ये सुद्धा हिची प्रसन्नता आहे, मग मी सुद्धा असं राहायचा प्रयत्न करीन. मग मी काय करते की माझा संघर्ष चालू होतो माझ्या अनर्थांबरोबर, पण माझा निश्चय खूप सबळ नसल्यामुळे किंवा निश्चय जरासा कमी असल्यामुळे मी माझ्या अनर्थांबरोबर तितकी स्ट्रॉंगली त्याला स्ट्रॉंग फाईट करू शकत नाही आणि काहीतरी होतं आणि परत माझं पतन होतं. मग हे झाल्यानंतर असं होत राहतं एकसारखं. मग त्याच्यानंतर जी तिसरी स्टेज आहे, तिसरी स्टेज म्हणजे संघर्ष आणि विजय, की आपण संघर्ष करतोय. आता आपण विचार करतोय की माझ्या जीवनाचा ध्येय काय आहे, की मला कृष्णाकडे जायचंय, मला गोलोक वृंदावनात जायचंय आणि आता मला जे काय लागेल त्या सगळ्या स्टेप्स मी उचलणार आहे, ते सगळं मी काय करणार आहे. आणि असं जेव्हा डिटर्मिनेशन असतं, असाच जेव्हा निश्चय असतो की माझा गोल हाच आहे आणि काही झालं तरी इकडचे जे काही अट्रॅक्शन्स आहेत, भौतिक अट्रॅक्शन्स, तिकडे मी काहीही लक्ष देणार नाही. मग हळूहळू संघर्ष करतोय पण आपल्याला यश मिळतं. हा, आणि मग त्याच्यानंतर जे आहे त्याला सहज यश आपण म्हणूया, एफर्टलेस सक्सेस, की आता या भक्ताला भौतिकाबद्दल काहीच आसक्ती राहिली नाही, भौतिक जग त्याला आकर्षित करू शकत नाही आणि आता तो त्याची ओढ जी असते ती पूर्ण कृष्णाकडे वळलेली असते. तर जनरली आपल्या भक्ती जीवनामध्ये आपण 2 स्टेजेस मध्ये असतो.
एक म्हणजे संघर्ष आणि पराभव आणि दुसरा म्हणजे संघर्ष आणि विजय. यात आपण पुढे मागे करत असतो. मग पण आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा आपण या दोन्ही स्टेजेस मध्ये असतो तेव्हा कृष्णाचा सुद्धा फोकस आपल्यावर असतो, तो बघतोय आपल्याकडे आणि मग आपल्याला मदत करण्यासाठी श्रीकृष्ण काय करतात, अनेक तऱ्हेने आपल्याला मदत पाठवतात. तर मदत कशी पाठवतात, ते आपल्याला पुस्तकं पाठवतात किंवा आपल्याला काही भक्त पाठवतात जे आपल्याला सांगतात की तुम्ही चॅन्टिंग करा किंवा इस्कॉन मध्ये येऊन तुम्ही एखादं लेक्चर ऐका किंवा कृष्ण आपल्याला त्यांच्या सेवेसाठी आमंत्रण देतात, या तुम्ही मंदिरामध्ये सेवा करा. मग आपल्याला नामजप करण्यासाठी ते स्फूर्ती देतात किंवा आपण कुठल्या तरी त्यांच्या धामात जातो आणि आपल्याला कृष्णाबद्दल खूप आकर्षण निर्माण होतं किंवा सगळ्यात मोठी कृपा म्हणजे आपल्याला अनुग्रह मिळतो, इनिशिएशन मिळतं गुरूंकडून आणि आपण चॅन्टिंग खूप स्पीडमध्ये करतो. तर जेव्हा आपण कृष्ण कथा ऐकतो, चॅन्टिंग करतो, भजन करतो किंवा इतरांना कृष्णाबद्दल सांगतो, कीर्तन करतो, तेव्हा मग काय होतं, आपली जी बुद्धी आहे ती खूप सबळ होते आणि मग एकदा ती खूप स्ट्रॉंग झाल्यावर आपले जे पास्ट कंडिशनिंग आहे, जे जे काय आपल्याला गत जन्मातले परिणाम जे आहेत पापाचे, त्याच्या सामोरे जावं लागतं. तर जेव्हा आपण तसं या संकटातून जातोय तेव्हा आपण खूप स्ट्रॉंग होतो, इतके स्ट्रॉंग होतो की आपल्याला ती संकट वाटतच नाहीत, आपण इझिली ते क्रॉस करू शकतो. म्हणजे ही जी शक्ती आहे, ही कृष्ण आपल्याला प्रदान करतात. म्हणून श्रीकृष्णाला सर्व शक्तिमान असं म्हटलंय. तर आता हा झालेला आहे, आपल्याला आता वाचायचा आहे. इकडे ते त्यांनी भगवद्गीतेचे काही श्लोक सांगितलेले आहेत की जो माणूस या ज्याला भौतिक आसक्ती नसते तो काय करू शकतो, आपलं मन नियंत्रित करू शकतो आणि एकदा मन नियंत्रित झाल्यावर मग मन पूर्णपणे कृष्णाच्या कमल चरणावर फोकस करू शकतं आणि असं केल्यावर आपल्याला कृष्णाचा कृपा आशीर्वाद मिळतो. आणि बरं, इकडे तुम्ही बघितलं हा इंद्र आहे आणि इंद्रानी काय अपराध केला होता तुम्हाला माहिती आहे. त्यांनी वृंदावनावर खूप जोराचा पावसाचा वर्षाव केला, कारण त्या वर्षी सर्व वृंदावन वासींनी इंद्राची पूजा न करता गोवर्धन पूजा केली होती. त्याच्यामुळे इंद्राला खूप राग आला होता आणि त्यांनी खूप जोरदार पाऊस पाडवला. आता इंद्र कोण आहे, एक सूर आहे, देव आहे, देवांचा राजा आहे. तर कधी कधी भक्त अशा चुका करतो, पण कृष्ण काय करतो, अशा भक्तांना सुधारतो. हा, म्हणजे कृष्ण बसलेला नाहीये आपल्याला पकडायला, हे बघ तू ही चूक केली, चल आता भक्ती मार्गातून तू बाहेर पड, असा हे आपल्या चुका बघण्यासाठी कृष्ण बसलेले नाहीयेत. कृष्णाला आपल्याला सुधारायचंय. कधी आपण भक्त असलो तरी देखील आपल्यामध्ये पूर्ण सद्गुणाने आपण भरलेले नसतो, आपण सुद्धा अपराध करू शकतो. पण श्रीकृष्ण खूप प्रेमळ आहेत आणि आपण केलेल्या अपराधाला ते माफ पण करू शकतात. तेव्हा ते काय करतात की आपल्याला त्यांच्या कमल चरणांकडे परत आणण्यासाठी ते आपल्याकडून आपली चित्तशुद्धी करवून घेतात. तर आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? मी हे आपलं पुस्तक शेअर करते.
काही आहेत प्रश्न? नाही माताजी. बरं, आता आपण 18वा मंत्र आहे तो मी वाचते आणि मग अनुवाद आणि प्रत्येकाने हात वर करा. अग्नेनय सुपथाराये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् युयुधि अस्मज् जुहुराणमेनो भुविष्ठाम ते नम उक्तिं विधेम. भाषांतर श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे अग्निप्रमाणे शक्तिशाली भगवन, हे सर्व शक्तिमान, मी आपल्या चरणी दंडवत प्रणाम करून आपल्याला नमस्कार करीत आहे. हे भगवन, मला असा योग्य मार्ग दाखवा ज्या योगे मी आपल्यापर्यंत येऊन पोहोचेन. माझ्या भूतकाळातील सर्व कृत्यांना आपण जाणत असल्याने कृपा करून मला पापांच्या परिणामांपासून मुक्त करा. त्यामुळे माझ्या प्रगतीत काहीही अडथळा येणार नाही. हरे कृष्ण. आता कोणाला वाचायचंय? वैष्णवी माताजी हरे कृष्णा माताजी. वाचू का? वाचा. श्रीला प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य आणि अनुवाद श्रील प्रभुपाद द्वारे. भगवंतांना शरण जाऊन आणि त्यांची आहुतिकी अहेतुकी कृपेकरिता प्रार्थना करून एक भक्त पूर्ण आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर प्रगती करू शकतो. भगवंतांना अग्नी म्हटले आहे कारण ते अग्नीप्रमाणे कोणत्याही वस्तूला, विशेष करून शरणागत भक्ताच्या पापांना जाळून भस्म करू शकतात. पूर्वीच्या मंत्रात सांगितल्याप्रमाणे परम सत्याच्या वास्तविक स्वरूप म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान, निराकार ब्रह्मज्योती म्हणजे त्यांच्या मुखावरील चमकणारे तेज होय. कर्मकांडाचे अवलंबन करणे हा आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील सर्वात खालचा स्तर आहे. ही कर्म वैदिक सिद्धांतापासून जरा देखील विचलित झाली की की त्यांना विकर्म किंवा कर्म करणाऱ्याच्या हिताविरुद्ध असलेली कर्मे म्हणतात. भ्रमित जीवात्मा केवळ इंद्रिय भोगाकरिता अशी विकर्मे करतो व या कृती आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील अडथळे ठरतात. आत्मसाक्षात्कार केवळ मानव योनीतच शक्य आहे. इतर योनीत आत्मसाक्षात्कार होऊ शकत नाही. 84 लक्ष योनी जीव योनींपैकी ब्राह्मणत्वाची योग्यता असणारे मनुष्य योनीच दिव्य ज्ञानाच्या प्राप्तीची संधी मिळवून देऊ शकते. ब्राह्मणी संस्कृती म्हणजे सत्य, इंद्रिय संयम, सहिष्णुता, साधेपणा, पूर्ण ज्ञान, भगवंतावर पूर्ण श्रद्धा. केवळ उच्च कुळात जन्म झाला म्हणून गर्वाने फुगून जाता कामा नये. ज्याप्रमाणे एक प्रतिष्ठित माणसाच्या मुलाला प्रतिष्ठित व्हायची संधी मिळते, त्याचप्रमाणे ब्राह्मणाच्या पुत्राला ब्राह्मण व्हायची संधी मिळते. परंतु असा जन्मसिद्ध हक्क म्हणजे सर्वस्व नाही. कारण असे असूनही एखाद्याला स्वतःमध्ये ब्राह्मणत्वाची योग्यता ही निर्माण करावी लागते. ब्राह्मणाचा पुत्र म्हणून आपल्या जन्मावर गर्व करणारा परंतु खऱ्या ब्राह्मणाचे गुण प्राप्त करण्याचे विधी उपेक्षा करणारा त्वरित भ्रष्ट होतो व त्याच्या आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरूनही पतन होते. अशा प्रकारे त्याचा मानव जन्म निष्फळ ठरतो. गीतेत 6.41-42 भगवंतांनी आपल्याला आश्वासन दिले आहे की योग भ्रष्ट किंवा आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरून पतित झालेल्या जीवांना एक तर चांगल्या ब्राह्मण कुटुंबात किंवा श्रीमंत व्यापाऱ्याच्या कुटुंबात जन्म घेण्याची सुसंधी मिळते आणि तेथे त्यांना आपली चूक सुधारता येते. अशा जन्मामुळे आत्मसाक्षात्काराची शक्यता वृद्धिंगत होते. मायेच्या प्रभावामुळे एखाद्याने अशी संधी वाया घालवली
तर परमशक्तिमान भगवंतांनी दिलेली मनुष्य जीवनाची सुसंधी गमावल्यासारखेच आहे. नियमांची रचना देखील अशा प्रकारे केली आहे की त्याचे पालन करणारा सकाम कर्माच्या स्तरावरून दिव्य ज्ञानाच्या स्तरावर येऊ शकतो. अनेक जन्मामध्ये दिव्य ज्ञानाची जोपासना केल्यानंतर ज्यावेळी एखादा भगवंतांना शरण जातो तेव्हाच तो परिपूर्ण होतो. ही सर्वसाधारण पद्धत आहे. या मंत्रात सांगितल्याप्रमाणे जर एखादा आरंभापासूनच शरण गेला तर तो भक्ती भावनेचा स्वीकार करून प्रगतीचे इतर सर्व टप्पे पार करून जातो. भगवद्गीतेत 18.66 सांगितल्याप्रमाणे भगवंत तत्काळ अशा शरणागत जीवांचे सर्व जबाबदारी स्वतःवर घेऊन त्यांची सर्व पापांच्या परिणामातून सुटका करतात. कर्मकांड करताना अनेक पापे देखील घडतात, परंतु ज्ञानकांडात त्या मानाने कमी पापे घडतात आणि भक्ती मार्गात मात्र पाप घडण्याची शक्यताच नसते. भगवत भक्तांमध्ये भगवंतात असणारे हे सर्व सद्गुण आहेत. तेव्हा ब्राह्मणत्वाच्या गुणांबद्दल तर बोलायलाच नको. एक भक्ताने जरी ब्राह्मण परिवारात जन्म घेतला नसला तरी एक याज्ञिक ब्राह्मणाचे गुण त्याच्यात आपोआपच येतात. भगवंत सर्वशक्तिमान असल्याचा हाच पुरावा आहे. ते एक ब्राह्मण कुळात जन्मलेल्या मनुष्याला चंडाळाप्रमाणे कुत्र्याचे मांस खाणारा अधःपतित करू शकतात व त्याचप्रमाणे केवळ भक्तिमय सेवेच्या जोरावर एक नीच चंडाळाला योग्य ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ करू शकतात. सर्व हरे शक्तिमान कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. बरं, दंडवत आता प्रणाम. आणि कोणाला वाचायचंय? मी वाचू माताजी? हा, वाचा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. सर्व शक्तिमान भगवान प्रत्येकाच्या हृदयात वास करीत असल्यामुळे योग्य मार्गावर येण्यासाठी ते आपल्या प्रामाणिक भक्तांना मार्गदर्शन करू शकतात. भक्ताने इतर काही मागितले असले तरी त्याला अशा मार्गदर्शकांचा लाभ मिळतो. इतरांच्या बाबतीत सांगायचे तर भगवंत कर्म करणाऱ्या मनुष्याच्या वैयक्तिक जोखमीवर अनुमती देत असतात, परंतु एका भक्ताच्या बाबतीत मात्र त्याला असे मार्गदर्शन करतात की तो कधी चूक करीतच नाही. श्रीमद भागवतात सांगितले आहे की स्वपाद मूलम भजतः प्रियस्य तक्तान्य भावस्य हरी परेश विकर्म यच्चोत्पतित कथित धुनोती सर्वहदी सन्निविष्ट. भगवंताच्या चरण कमळाशी शरणागत भक्ताबाबत भगवंत अतिशय दयाळू आहेत. भक्ताने जरी वैदिक नियमांच्या विरुद्ध वर्तन केले किंवा विकर्म केले तरी भगवंत भक्तांच्या हृदयात लगेच चुकीची दुरुस्ती करतात. याचे कारण असे की भक्त भगवंतांना अतिशय प्रिय असतात. श्री ईशोपनिषदातील या मंत्रात भक्त भगवंतांना प्रार्थना करीत आहे की त्यांनी त्याच्या हृदयातून सर्व अनर्थ नष्ट करावेत. चुका करणे हा मनुष्याचा स्वभावच आहे. एक बद्ध जीव सहज चुका करू शकतो आणि अजाणतेपणाने केलेल्या पापांवर एकमात्र उपाय म्हणजे भगवंतांच्या चरणांना शरण जाणे, जेणेकरून भगवंत मार्गदर्शन करीत राहतील. पूर्ण शरणागतांची संपूर्ण जबाबदारी भगवंत स्वीकारतात. म्हणून सर्व समस्यांचे निराकरण केवळ भगवंताची शरणागती पत्करल्याने आणि त्याच्या आज्ञानुसार कार्य केल्याने होते. अशा निष्ठावान भक्तांना दोन प्रकारे मार्गदर्शन दिले जाते. गुरु, साधू आणि शास्त्र हा पहिला प्रकार झाला. तर दुसरा प्रकार प्रत्येकाच्या हृदयात वास करणारे स्वयं भगवान. अशा प्रकारे वैदिक ज्ञानात पूर्णपणे प्रबुद्ध झालेला भक्त सगळ्या बाजूनी सुरक्षित असतो. वैदिक ज्ञान हे दिव्य असल्यामुळे भौतिक शिक्षण पद्धतीने ते समजून घेता येत नाही. केवळ भगवंत आणि आध्यात्मिक गुरूंच्या कृपेने एखादा वैदिक मंत्र समजू शकतो. यस देवे परा भक्ती यथा देवे तथा गुरु.
त्याने प्रामाणिक आध्यात्मिक गुरुचा आश्रय घेतला असेल तर निश्चित समजावे की त्याच्यावर भगवंत कृपा झाली आहे. भक्तांकरिता भगवंत गुरुच्या रूपाने येतात. गुरु, वैदिक शास्त्र आणि अंतर्यामी भगवंत हे सर्व भक्ताला पूर्ण सामर्थ्याने मार्गदर्शन करतात. यामुळे भक्त भौतिक मोहाच्या दलदलीत पुन्हा पडण्याची शक्यता राहत नाही. अशा तऱ्हेने चारी बाजूनी सुरक्षित असलेला भक्त पूर्ण सिद्धीचे ध्येय गाठू शकतो. या पद्धतीने थोडक्यात वर्णन या मंत्रात केले आहे आणि श्रीमद भागवतात 1.2 17.20 त्याचे अधिक स्पष्टीकरण सापडते. भगवंतांच्या मोहिमेचे श्रवण आणि कीर्तन करणे एक पुण्य कर्मच आहे. भगवंत सर्व जीवांचे हितचिंतक असल्यामुळे सर्वांनी त्यांच्या महिमांचे श्रवण कीर्तन करावे अशी त्यांची इच्छा आहे. भगवत महिमांचे श्रवण आणि कीर्तन केल्यावर आपण सर्व अभद्र गोष्टींपासून शुद्ध होतो व आपली भक्ती दृढ होत जाते. या स्तरावर भक्तांमध्ये ब्राह्मणत्वाचे गुण दिसू लागतात आणि रज आणि तमो गुणांचे परिणाम पूर्णपणे निघून जातात. भक्त आपल्या भक्तीच्या जोरावर पूर्णपणे ज्ञानसंपन्न होतो आणि भगवंताचा मार्ग व त्यांना प्राप्त करण्याची संधी जाणून घेतो. जसे सर्व संशय दूर होऊ लागतात तसा तो शुद्ध भक्त होतो. अशा प्रकारे ईशोपनिषद अर्थात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांच्या समीप नेणारे ज्ञान यावरी भक्ती वेदांत तात्पर्य समाप्त. हरे कृष्ण माताजी. संपन्न. हरे कृष्ण. संपन्न. बरं, आता आपण आणि थोडस हे 2-3 पान आहेत ते पण वाचूया. आता कोण वाचतंय? हरे कृष्ण, मी वाचू? हा, चालेल. परिशिष्ट संसारी लोकांकरता भक्तियोग. हे पुस्तक वाचल्यावर आपल्याला समजले असेलच की प्रत्येक मनुष्याने श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करणे किती आवश्यक आहे. अर्थात कृष्ण भक्तांच्या सहवासात एका मंदिरात किंवा आश्रमात राहून भक्ती करणे नेहमीच सोपे असते. परंतु जर आपण दृढ निश्चयी असाल तर घरी राहून सुद्धा कृष्ण भक्ती करू शकाल व अशा प्रकारे आपल्या घराचे मंदिरात रूपांतर होऊ शकेल. भौतिक जीवनाप्रमाणे आध्यात्मिक जीवनही सक्रिय असते. फरक एवढाच असतो की आपण भौतिक कार्ये आपल्या स्वतःच्या किंवा आपल्या कुटुंबियांच्या हिताकरिता करत असतो, तर आध्यात्मिक कार्ये मात्र वैदिक शास्त्रे आणि आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता केली जातात. वैदिक शास्त्रे आणि आध्यात्मिक गुरूंचे मार्गदर्शन घेणे हाच महत्वाचा मुद्दा आहे. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये घोषित करतात की मनुष्याने जर शास्त्रोक्त नियमांचे उल्लंघन केले तर त्याला सुख किंवा परमगती भगवद्धामात भगवान श्रीकृष्णांकडे परत जाणे यापैकी काहीच लाभत नाही आणि व्यवहारात शास्त्रोक्त आदेशानुसार भगवंतांची सेवा कशी करावी हे एक प्रामाणिक आध्यात्मिक गुरु सांगतात. भगवान श्रीकृष्णांपासून सुरू होणाऱ्या गुरु शिष्य परंपरेमध्ये येणाऱ्या आध्यात्मिक गुरूंच्या आदेशांचे पालन केल्याशिवाय आपण आध्यात्मिक प्रगती करू शकत नाही. या ठिकाणी भक्ती योगाचे अनादी काळापासून प्रचलित असलेले विधी दिले आहेत. सध्याच्या काळातील अग्रणी आध्यात्मिक गुरु व महान कृष्ण भक्त कृष्ण कृपामूर्ती AC भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद, संस्थापकाचार्य आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ यांनी या विधींचा प्रचार केला आहे. भगवान श्रीकृष्णांना निकट आणणे हे आध्यात्मिक ज्ञानाचे उद्दिष्ट आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये 18.55 मध्ये सांगतात, भक्त्या माम अभिजानाति, मला केवळ भक्ती मार्गानेच जाणता येते. हे ज्ञान आपणास योग्य मार्गदर्शन करते. दिव्य ज्ञान आपल्याला श्रीकृष्णांची भक्ती करून त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यास मदत करते. व्यवहारात उपयोगात आणता येत नसले तर कोरडे ज्ञान हे केवळ कवडी मोलाचे असते. दिव्य ज्ञान जीवनाच्या प्रत्येक बाबतीत मार्गदर्शक ठरले पाहिजे. याकरता भगवान श्रीकृष्णांच्या शिकवणुकीचा संपूर्णपणे अंगीकार करण्यास आपण प्रयत्नशील असले पाहिजे. जे सोयीस्कर आहे त्याहून अधिक असे काही तरी आपण करायला हवे. मग आपण मंदिरापासून दूर असूनही कृष्ण भावनामृताचा दिव्य स्तर गाठू शकतो.
हरे कृष्ण महामंत्र जप करण्याची विधी. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राचा जप करणे हे भक्तीचे पहिले तत्व आहे. तुम्ही या महामंत्राचा जप करण्याकरता दिवसातील एक विशिष्ट वेळ निश्चित करा. सूर्योदयापूर्वीची वेळ जप करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. जप करतेवेळी प्रत्येक शब्द स्पष्टपणे उच्चारा व श्रीकृष्णांना प्रार्थनेच्या भावनेत संबोधन करा. ज्यावेळी मन इतरत्र भटकेल त्यावेळी त्याला परत हरिनामाकडे घेऊन या. हा जप म्हणजे भगवान श्रीकृष्णांना केलेली एक प्रार्थना आहे. हे भगवत शक्त हरे, हे सर्वाकर्षक भगवान कृष्ण, हे परमभोक्ता राम, कृपया मला आपल्या सेवेत घ्या. असा या महामंत्राचा अर्थ आहे. तुमचा जप जितका अधिक लक्षपूर्वक व प्रामाणिक होईल तितकी अधिक आध्यात्मिक प्रगती तुम्ही करू शकाल. भगवंतांनी आपल्यावर कृपा करून त्यांचे नाम घेणे अत्यंत सुलभ बनवले आहे. भगवंतांनी आपल्या नामात स्वतःची सर्व शक्ती एकवटून ठेवली आहे. म्हणजेच भगवंत आणि त्यांचे नाम यात काहीच फरक नाही. ज्यावेळी आपण महामंत्राचा जप करीत असतो त्यावेळी आपण प्रत्यक्ष भगवंतांच्या सहवासात असतो व आपले शुद्धीकरण होत असते. म्हणून आपण सतत भक्तिभावाने जप करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, बरं. आता आणि कोणाला वाचायचंय? मी वाचू का मिनल वैद्य? हा, वाचा. देवघर आहे ते ना? हा, श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद की जय. देवघर तुमच्या लक्षात ऐकू येत आहे? हो. तुमच्या लक्षात येईल की देवघरासमोर जप किंवा कीर्तन केल्याने त्यांच्या परिणामात चांगला फरक पडतो. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे शुद्ध भक्त इतके कृपाळू आहेत की त्याच्या छायाचित्राद्वारे देखील स्वतःची पूजा करू देतात. हे एखादे पत्र पाठविण्यासारखे आहे. जर तुम्हाला पत्र पाठवायचे असेल तर ते कोणत्याही पेटीत टाकून चालत नाही. तुम्हाला सरकारी टपाल पेटीतच ते टाकायला हवे. त्याचप्रमाणे आपण भगवंतांचे चित्र मनात कल्पून त्याची पूजा करू शकत नाही. परंतु आपण भगवान श्रीकृष्णांचे शास्त्रोक्त चित्र आणून त्याची पूजा करू शकतो. घरात देवघर करणे म्हणजेच भगवंत आणि त्यांचे शुद्ध भक्त यांना घरातले सर्वात सन्माननीय पाहुणे म्हणून निमंत्रण देणे. हे देवघर घरातील कोणत्या जागी असावे? आपण आपल्या पाहुण्यांना कुठे बसवाल? देवघरासाठी स्वच्छ उजेड असलेली व हवेशीर जागा उपयुक्त आहे. अर्थात आपल्या पाहुण्यांना बसण्यासाठी खुर्ची लागेल. परंतु भगवान श्रीकृष्णांचे चित्र ठेवण्यासाठी भिंतीतील कोनाडा, टेबल यासारखे काहीही चालेल. आपण पाहुण्यांना बसण्यासाठी जागा देऊन नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. उलट तुम्ही स्वतः त्यांच्या समोर बसाल व त्यांच्या बरोबर संभाषण करून त्यांच्या सहवासाचा आनंद घ्याल. म्हणून आपल्या भगवंतांचे दर्शन घेणे अवघड होईल अशा ठिकाणी देवघर नसावे. देवघरातील 3 आवश्यक वस्तू: श्रील प्रभुपादांचे चित्र, भगवान श्री चैतन्य महाप्रभू व त्यांच्या पार्षदांचे चित्र, श्री राधा कृष्णांचे चित्र. याशिवाय इतर अनेक वस्तू वापरता येतील. त्या म्हणजे सुंदर कापड, पाण्याचे भांडे एका चित्राकरिता एक, नैवेद्यासाठी ताट, घंटा, अगरबत्ती आणि ताजी फुले. अधिक माहिती करता कोणत्याही हरे कृष्ण मंदिराशी संपर्क साधा. आपण सर्वप्रथम गुरु महाराजांची पूजा करतो. आध्यात्मिक गुरु हे परमेश्वर नसतात. केवळ परमेश्वरच परमेश्वर आहे. परंतु आध्यात्मिक गुरु भगवंतांचे अतिशय प्रिय सेवक असल्यामुळे त्यांना भगवंतांची शक्ती प्रदान केलेली असते. व म्हणून त्यांना भगवंतां इतकाच सन्मान दिला जातो. गुरु हे भक्त आणि भगवंतांमधील दुवा आहेत व ते भक्ताला भक्तियोग शिकवितात. गुरु भौतिक जगातील भगवंतांचे राजदूत आहेत. ज्यावेळी एक राष्ट्रपती परकीय देशात आपल्या राजदूताला पाठवितात त्यावेळी त्या राजदूताला राष्ट्रपती इतकाच मान दिला जातो व त्या राजदूताचे म्हणणे
राष्ट्रपतींच्या म्हणण्या इतकेच अधिकृत समजले जाते. त्याचप्रमाणे आपण आध्यात्मिक गुरूंना भगवंतां इतकाच सन्मान दिला पाहिजे व त्यांच्या वाणीला भगवंतांच्या वाणी इतकेच महत्वपूर्ण समजले पाहिजे. आध्यात्मिक गुरु मुख्यत्वे करून 2 प्रकारचे असतात, शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु. जो कोणी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या म्हणजे इस्कॉनच्या संपर्कात येऊन भक्तियोगाचा मार्ग आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो, तो सदैव श्रील प्रभुपादांचा ऋणी राहतो. श्रील प्रभुपादांनी भारताच्या खऱ्या संस्कृतीचा विश्वास केलेला प्रचार खरोखर अद्वितीय आहे. म्हणून ते या संघाचे संस्थापक आणि आचार्य राहतील व या नात्याने ते सर्वांचे शिक्षा गुरु किंवा उपदेश देणारे गुरु आहेत. तुमची जशी भक्तियोगात प्रगती होईल तशी तुम्हाला दीक्षेची गरज भासेल. 1977 साली या जगाचा निरोप घेण्यापूर्वी श्रील प्रभुपादांनी एका पद्धतीला मान्यता दिली, जिच्यामुळे प्रगत आणि ज्येष्ठ शिष्य त्यांच्या इच्छेनुसार दीक्षा देण्याचे कार्य पुढे चालू ठेवतील. सध्या इस्कॉन मध्ये अनेक दीक्षा गुरु आहेत व आध्यात्मिक मार्गदर्शनाकरिता आपण कोणत्याही मंदिराशी संपर्क साधू शकता. दुसरे चित्र भगवान श्री चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे पार्षद किंवा पंचतत्वांचे चित्र असले पाहिजे. श्री पंचतत्व म्हणजे भगवान श्री चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे 4 पार्षद. श्री चैतन्य महाप्रभू हे कलियुगाकरिता युगावतार आहेत. ते स्वतः श्रीकृष्ण आहेत व भक्ताच्या रूपात अवतरित झाले आहेत. ते या अवतार रूपाने हरिनाम संकीर्तन व भक्तियोगाच्या इतर साधनांनी भगवंतांना शरण जाण्याचा मार्ग शिकवितात. श्री चैतन्य महाप्रभू परम करुणामय अवतार आहेत, कारण हरे कृष्ण महामंत्राच्या संकीर्तनाने ते कृष्ण प्रेम प्राप्त करण्याचा सोपा मार्ग शिकवितात. आणि अर्थात आपल्या देवघरात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण व त्यांची नित्य सहचारिणी श्रीमती राधाराणी यांचे चित्र असलेच पाहिजे. श्रीमती राधाराणी भगवान श्रीकृष्णांची दिव्य शक्ती आहे. ती म्हणजे मूर्तिमान भक्ती व म्हणून श्रीकृष्णांची सेवा कशी करावी हे शिकण्यासाठी भक्त नेहमीच तिला शरण जातात. आपण ही चित्रे त्रिकोणात मांडू शकता. डावीकडे श्रील प्रभुपादांचे चित्र, श्री चैतन्य महाप्रभू व त्यांच्या पार्षदांचे चित्र उजवीकडे व श्री श्री राधाकृष्णांचे चित्र एका चबुतऱ्यावर पाठीमागे व मध्यभागी असावे. श्री श्री राधाकृष्णांचे चित्र इतरांपेक्षा मोठे असावे किंवा आपण राधाकृष्णांचे चित्र वर भिंतीवरती लावू शकता. रोज सकाळी देवघर काळजीपूर्वक स्वच्छ करावे. अर्चना पद्धतीमध्ये स्वच्छतेला फार महत्व आहे. लक्षात असू द्या की एका महत्वाच्या पाहुण्यांची खोली स्वच्छ करण्यास आपण विसरणार नाही. आणि ज्यावेळी आपल्या देवघरात आपण भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या शुद्ध भक्तांना निवास करण्याची विनंती करतो, त्यावेळी आपल्या घरात परमश्रेष्ठ पाहुणेच आलेले असतात. आपण जर पाण्याचे जलपात्र ठेवले असेल तर ते पाणी काढून ताजे पाणी भरा व चित्रांच्या जवळ ठेवा. फुले कोमेजून जाताच ती बदला किंवा रोजच बदलत जा. दिवसातून निदान एकदा तरी अगरबत्ती लावा व देवघरासमोर बसून जप करताना दीप लावा. कृपया वरील गोष्टी करून पहा. या गोष्टी करण्यास फार सोप्या आहेत. जर आपण भगवंतांवरती प्रेम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला कळून येईल की त्यांचे आपल्यावरती किती प्रेम आहे. भक्तियोगाचे हेच तर सार आहे. हरे प्रसाद. कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता आणि कोणाला वाचायचा? प्रसाद, एक आध्यात्मिक आहार. हरे कृष्ण माताजी, मी वाचू? हा, वाचा. हरे कृष्ण. प्रसाद, आध्यात्मिक आहार. भगवान श्रीकृष्ण आपल्या अनंत दिव्य शक्तींच्या मदतीने प्रत्यक्षात भौतिक पदार्थांचे चैतन्यमय वस्तूत परिवर्तन करू शकतात. जर आपण एक लोखंडी सळई अग्नीच्या संपर्कात ठेवली तर ती तापून लालबुंद होते व अग्नीप्रमाणेच कार्य करते. याच रीतीने प्रेम आणि भक्तीने बनविलेले अन्नपदार्थ ज्यावेळी भगवान श्रीकृष्णांना अर्पण केले जातात
त्यावेळी ते पूर्णपणे चैतन्यमय होतात. अशा अन्नाला कृष्णप्रसाद असे म्हणतात. कृष्णप्रसाद ग्रहण करणे हे भक्ती योगाचे एक मूलभूत अंग आहे. योग साधनेच्या इतर प्रकारात आपण कृत्रिमरित्या इंद्रियांचे दमन करण्याचा प्रयत्न करतो. परंतु एक भक्तियोगी आपल्या इंद्रियांना विविध सुखमय कार्यात निमग्न करू शकतो. अशा प्रकारे हळूहळू इंद्रिये चैतन्यमय होतात व भक्ती योगाचे अनुसरण केल्याने भक्ताला अधिकाधिक आनंदाची अनुभूती होऊ लागते. असा आध्यात्मिक आनंद कोणत्याही भौतिक अनुभवापेक्षा अनेक पटीने श्रेष्ठ असतो. कृष्णप्रसादाविषयी बोलताना भगवान श्री चैतन्य महाप्रभू म्हणतात, सर्वांनी हे पदार्थ आधी चाखले आहेत, परंतु आता मात्र ते श्रीकृष्णांकरिता खास बनवून त्यांना भक्तिपूर्वक अर्पण केले असल्यामुळे त्या पदार्थाची चव आणि सुगंध विलक्षण झाला आहे. जरा चाखून तर पहा, आपल्याला लगेच फरक समजून येईल. चव तर सोडा, परंतु याचा सुगंधच मनाला आल्हाददायक वाटत आहे व यामुळे इतर सुवासांचे विस्मरण होत आहे. म्हणून हे समजले पाहिजे की या साधारण अन्नपदार्थांना श्रीकृष्णांच्या अधरामृताचा स्पर्श होऊन त्यांच्यात सर्व दिव्य गुणांचा संचार झाला असला पाहिजे. केवळ कृष्णप्रसाद ग्रहण करणे हीच शाकाहाराची परमावधी आहे. केवळ शाकाहारात काहीच गौरव नाही, कारण माकडे व कबुतरे सुद्धा शाकाहारी असतात. परंतु जेव्हा आपण शाकाहारापासून पुढे जाऊन कृष्णप्रसादापर्यंत प्रगती करतो, त्यावेळी आपला आहार आपल्याला मनुष्य जीवनाचे ध्येय, जीवात्म्याचा भगवंतांबरोबरचा मूळ संबंध जागृत करणे गाठायला मदत करतो. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आपण जोपर्यंत त्यांना अर्पण केलेले अन्न ग्रहण करत नाही, तोपर्यंत आपण कर्माच्या फेऱ्यातून मुक्त होऊ शकत नाही. प्रसाद कसा तयार करावा व नैवेद्य कसा दाखवावा? भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात की जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले, तर मी त्याचा स्वीकार करतो. या श्लोकापासून आपण समजू शकतो की आपण श्रीकृष्णांना दुधाचे पदार्थ, भाज्या, फळे, कडधान्य, धान्य यापासून तयार केलेले पदार्थ अर्पण करू शकतो. मांस, मासे, वांडी ही आपण अर्पण करता येत नाही. तसेच कांदा व लसणी सारखे तमोगुणी शाकाहारी पदार्थ सुद्धा वर्ज्य आहेत. आपण श्रीकृष्णांना चहा व कॉफी सारखे कॅफीन युक्त पदार्थ अर्पण करू शकत नाही. अभक्तांनी तयार केलेले पदार्थ सुद्धा वर्ज्य आहेत. प्रकृतीच्या सूक्ष्म नियमानुसार अन्न शिजविणाऱ्याचा अन्नावर भौतिक तसेच मानसिक परिणाम होतो. अशा प्रकारे या अन्नाचा आपल्या मनावर परिणाम होत असतो. ज्याप्रमाणे चित्र म्हणजे नुसते कुंचल्याचे फटकारे नसतात, तर ते चित्रकाराच्या मनाचे भाव असतात, जे चित्र पाहणाऱ्यावर परिणाम करीत असतात. यामुळे अभक्तांनी किंवा कामगारांनी कारखान्यात तयार केलेले अन्न जर तुम्ही खाल्ले, तर त्याबरोबर तुम्हाला निश्चितच विषयवृत्ती व कर्मफल सुद्धा भोगावे लागते. पदार्थ शिजविताना स्वच्छतेचे महत्त्व फार आहे. कोणत्याही अपवित्र वस्तूचा नैवेद्य दाखविता येत नसल्यामुळे स्वयंपाकघर अतिशय स्वच्छ ठेवा. स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत. पदार्थ तयार करताना त्यांची चव पाहू नये, कारण हे अन्न आपल्याकरिता नव्हे, भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता तयार केले जात आहे. पदार्थ तयार झाल्यावर एका विशिष्ट थाळीमध्ये मांडावे. ही थाळी कृष्णांव्यतिरिक्त इतर कोणीही उपयोगात आणू नये. अर्पण करण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे, हे भगवान, कृपया या अन्नाचा स्वीकार करा, अशी प्रार्थना करून एक घंटी वाजवीत असताना खालील मंत्र 3 वेळा उच्चारावा. श्रील प्रभुपाद प्रणती. नम ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ती वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्रील प्रभुपाद की जय. मी परमपूज्य A.C. भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादांना सादर प्रणाम करतो, ज्यांनी श्रीकृष्णांच्या चरण कमलांचा आश्रय घेतला आहे व म्हणून जे श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहेत. भक्ती सिद्धांत सरस्वतींचे तुम्ही सेवक आहात. आम्ही तुम्हाला सादर प्रणाम करतो. तुम्ही कृपा व श्री चैतन्य देवांच्या संदेशाचा प्रचार करून निर्विशेषवाद आणि शून्यवाद यांनी भरलेल्या
पाश्चात्य देशांचा उद्धार करीत आहात. श्री चैतन्य महाप्रभूंना वंदन. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषये नमः. हे परम औदार्यमयी अवतार श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये अवतरित होणारे तुम्ही साक्षात श्रीकृष्ण आहात. तुम्ही श्रीमती राधाराणीची सुवर्णकांती धारण केली आहे व तुम्ही कृष्ण प्रेम प्रदान करीत आहात. आम्ही तुम्हाला नमन करतो. केवळ भगवान श्रीकृष्णांना वंदन. नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण्य हिताय च जगद्हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. सर्व ब्राह्मणांचे आराध्य दैवत गो ब्राह्मणांच्या व समस्त जगताच्या हितचिंतकांना जे श्रीकृष्ण व गोविंद म्हणून प्रख्यात आहेत, मी नम्र वंदन करतो. लक्षात असू द्या की अन्न पदार्थ तयार करून भगवान श्रीकृष्णांना अर्पण करण्यामागचा खरा हेतू त्यांना आपले प्रेम व कृतज्ञता व्यक्त करून दाखविणे हा आहे. श्रीकृष्ण ही तुमची भक्ती स्वीकारतात, नुसते अन्न पदार्थ नव्हे. भगवंत पूर्ण आहेत, त्यांना कोणत्याही वस्तूची गरज नाही, परंतु त्यांच्या अपार दयेमुळे ते आपल्याला काही अन्न पदार्थ अर्पण करू देतात, ज्यामुळे आपण भगवत प्रेम विकसित करू शकतो. भगवंतांना नैवेद्य दाखविल्यावर त्यांना ते ग्रहण करण्यासाठी 5 मिनिटे वाट पहा. नंतर त्यांच्या खास थाळीतून सर्व पदार्थ दुसऱ्या भांड्यात काढून घ्या. स्वयंपाकासाठी वापरलेली सर्व भांडी धुवून घ्या. आता आपण व कोणी पाहुणे असतील प्रसाद ग्रहण करू शकता. प्रसाद सेवा करताना या अन्नाच्या आध्यात्मिक मूल्यांचे चिंतन करीत राहा. लक्षात ठेवा की भगवान श्रीकृष्णांनी हे अन्न स्वीकारल्यामुळे ते त्यांच्यापासून अभिन्न आहे व म्हणून प्रसाद ग्रहण केल्यामुळे आपण शुद्ध होतो. तुम्ही देवघरात जे काही अर्पण करता, फुले, अगरबत्ती, पाणी, अन्न इत्यादी, हे सर्व भगवंतांच्या संतुष्टीकरता असल्यामुळे त्या सर्वांना प्रसाद म्हणतात. भगवंत या वस्तूंमध्ये प्रवेश करीत असल्यामुळे हा प्रसाद भगवंतांपासून अभिन्न आहे. तेव्हा आपण अर्पण केलेल्या वस्तूंना पुरेपूर सन्मान तर दिला पाहिजेच, शिवाय त्या इतर लोकांमध्ये वितरित केल्या पाहिजेत. प्रसाद वितरण अर्चना पद्धतीचा एक अविभाज्य घटक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बरं, आता आणि कोणाला वाचायचंय? मी वाचते माताजी. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. शील प्रभुपाद दैनंदिन जीवन. सादर प्रणाम माताजी. दैनंदिन जीवन 4 नियम. कृष्ण भक्तीमध्ये प्रगती करण्याची ज्याला प्रामाणिक इच्छा आहे त्याने खालील 4 पाप कर्मांपासून दूर राहावे. नंबर 1, मांस, मासे व अंडी खाणे. हे पदार्थ रजोगुण व तमोगुणाने भरलेले असल्यामुळे ते भगवान श्रीकृष्णांना अर्पण करता येत नाहीत. जो मनुष्य हे पदार्थ खातो तो असहाय्य प्राण्याच्या हत्येच्या कृत्यात भाग घेण्याचा गुन्हा करतो व स्वतःची आध्यात्मिक प्रगती बंद करतो. नंबर 2, जुगार खेळणे. जुगाराने निश्चितपणे मन विचलित होते व लोभ, मत्सर, क्रोध वृद्धी होते. नंबर 3, नशा करणे. मादक द्रव्य, दारू, तंबाखू, कॅफीन युक्त अन्नपदार्थ किंवा पेय मनाला धुंदी आणतात, इंद्रियांना उत्तेजित करतात व त्यामुळे भक्तियोगाच्या सिद्धांतांना समजणे किंवा पाळणे अशक्य बनते. नंबर 4, व्याभिचार. विवाहबाह्य लैंगिक संबंध किंवा संतती प्राप्तीशिवाय अन्य कारणाकरता केलेला विवाह अंतर्गत लैंगिक संबंध म्हणजे व्याभिचार. सुखाच्या आशेने केलेला संभोग देह बुद्धी वाढवतो व कृष्ण भावनेपासून आपल्याला दूर नेतो. शास्त्रे सांगतात की मैथुन हा भौतिक जगाची आसक्ती वाढवणारा सर्वात शक्तिमान घटक आहे. कृष्ण भावनेत प्रगती करण्याबाबत गांभीर्याने विचार करणाऱ्या मनुष्याने लैंगिक संबंध कमीत कमी करावा अथवा पूर्णपणे बंद करावा. व्यावहारिक भक्ती. आपल्या सर्वांना कार्य करण्याची गरज आहे, परंतु स्वार्थापोटी केलेले कर्म कर्माच्या फेऱ्यात गुंतवते. भगवद्गीतेत 3.9 मध्ये सांगितल्याप्रमाणे केवळ विष्णूच्या आनंदाकरता कर्म केले पाहिजे. आपण आपली नोकरी किंवा व्यवसाय बदलायची गरज नाही. जर आपण वरील 4 पापांसंबंधी कोणता व्यवसाय करीत नसाल तर आपण जे काही करीत असाल ते भगवान श्रीकृष्णांना अर्पण करू शकता. जर लेखक असाल तर श्रीकृष्णाकरता लेखन करा. चित्रकार असाल तर श्रीकृष्णाची चित्रे काढा. शेतकरी असाल तर श्रीकृष्णाच्या सेवेत शेती करा. तुम्ही समाजात जमल्यास दिवसातील थोडा वेळ प्रत्यक्ष मंदिरात येऊन
काहीतरी सेवा करू शकता किंवा मिळकतीतून धनदान करू शकता. हरे कृष्ण साहित्याचे वाचन. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनच्या संस्थापकाचार्य श्रील प्रभुपादांनी अनेक ग्रंथ लिहिले आहेत. मराठी भाषेतही अनेक पुस्तके उपलब्ध आहेत. आत्मसाक्षात्कारी साधू पुरुषांची वाणी श्रवण करणे हे देखील भक्तीचे एक अंग आहे. तेव्हा दिवसातून थोडा वेळ काढून श्रील प्रभुपादांच्या पुस्तकाचे वाचन करा. पुस्तकाविषयी अधिक माहिती करता BPT मराठी विभाग, हरे कृष्ण धाम, जुहू, मुंबई 400049 या पत्त्यावर पत्र लिहा. सत्संग. सामान्य लोकांना कृष्ण भक्तांचा संग नेण्याकरता श्रील प्रभुपादांनी हरे कृष्ण आंदोलनाची स्थापना केली आहे. कृष्ण भावनेत श्रद्धा वाढवण्यासाठी व भक्तीतील उत्साह वृद्धिंगत करण्यासाठी सत्संग हा उत्तम उपाय आहे. हे जितके खरे आहे त्याचप्रमाणे अभक्ताशी घनिष्ठ सहवास केल्याने आध्यात्मिक प्रगती खुंटते. म्हणून जवळचे हरेकृष्ण मंदिराला नित्य भेट देत जा. शील प्रभुपादांविषयी. कृष्ण कृपामूर्ती AC शिल भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद या जगामध्ये कलकत्ता शहरात 1896 या वर्षी अवतीर्ण झाले. त्यांचे आध्यात्मिक गुरु शील भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी यांना ते सर्वप्रथम कलकत्तात 1922 साली भेटले. श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती एक अग्रगण्य धार्मिक विद्वान आणि भारतातील 64 गौडीय मठाचे वैदिक संस्थांचे संस्थापक होते. त्यांना हा सुशिक्षित तरुण आवडला आणि त्यांनी वैदिक ज्ञानाचा प्रचार करण्याकरता आपले जीवन समर्पित करण्याची आवश्यकता त्यांना पटवून दिली. शील प्रभुपाद त्यांचे अनुयायी झाले आणि 11 वर्षानंतर अहलाबाद येथे 1933 साली त्यांचे अधिकृत दीक्षित शिष्य झाले. 1922 साली झालेल्या त्यांच्या पहिल्या भेटीत शील भक्ती सिद्धांत सरस्वतींनी शील प्रभुपादांना इंग्रजी भाषेत वैदिक ज्ञानाचा प्रचार करण्याची विनंती केली. त्यानंतरच्या वर्षात शील प्रभुपादांनी भगवद्गीतेवर एक भाष्य लिहिले. गौडीय मठाला त्यांच्या कार्यामध्ये सहाय्य केले आणि 1944 साली बॅक टू गॉडहेड या नावाचे एक इंग्रजी पाक्षिक सुरू केले. या नियतकालिकेचे सातत्याने प्रकाशन करणे हा एक कठोर संघर्ष होता. शील प्रभुपादांनी एक हस्ते त्याचे संपादन, हस्तलिखित, टंकलेखन, मुद्रित शोधन एवढेच नव्हे तर त्यांच्या प्रतीचे वितरणही केले. एकदा सुरू झालेले हे नियतकालिका कधीच थांबले नाही. त्याचे प्रकाशन आता त्यांच्या शिष्यांनी हाती घेतले आहे आणि 30हून अधिक भाषेमध्ये प्रकाशित केले जात आहे. शील प्रभुपादांची तत्वज्ञानातील विद्वत्ता आणि भक्ती ओळखून गौडीय वैष्णव सोसायटीचे 1947 साली भक्तिवेदांत ही पदवी देऊन त्यांचा गौरव केला. 1950 साली वयाच्या 54व्या वर्षी शील प्रभुपाद गृहस्थ जीवनातून निवृत्त झाले आणि अध्ययन व लेखन याकरता अधिक वेळ देण्यासाठी त्यांनी वानप्रस्थ आश्रमाचा स्वीकार केला. पवित्र वृंदावन क्षेत्रात जाऊन त्यांनी अत्यंत साधेपणाने मध्ययुगीन ऐतिहासिक राधा दामोदर मंदिरात निवास केला. तेथे अनेक वर्षे त्यांनी सखोल अध्ययन आणि लेखन यामध्ये काळ व्यतीत केला. त्यांनी 1959 साली संन्यास आश्रमाचा स्वीकार केला. राधा दामोदर मंदिरात श्रील प्रभुपादांनी आपल्या जीवनातील एका महान कार्याचा शुभारंभ केला. अनेक खंडाचे 18,000 श्लोक असलेले श्रीमद भगवंताचे भागवत पुराणाचे भाषांतर आणि त्यावरील भाष्य तसेच त्यांनी ईशी जर्नी टू अदर प्लॅनेट्स हे पुस्तकही लिहिले. भगवंतांच्या 3 खंडाचे प्रकाशन केल्यानंतर आपल्या आध्यात्मिक गुरूंचे कार्य पूर्ण करण्यासाठी सप्टेंबर 1965 साली शील प्रभुपाद अमेरिकेच्या संयुक्त संस्थानात आले. त्यानंतर कृष्ण कृपामूर्तींनी भारतीय धर्म व तत्वज्ञान यावरील अनेक उत्तम ग्रंथांची भाषांतरे, त्यावरील अधिकृत भाष्ये आणि त्याच्यावरील अभ्यासात्मक सार निबंध यांनी युक्त असलेल्या 60हून अधिक खंडाचे लेखन केले. जेव्हा एका मालवाहू जहाजाने प्रवास करून त्यांनी सर्वप्रथम अमेरिकेच्या भूमीत पदार्पण केले तेव्हा ते जवळजवळ निष्कळंक होते. 1 वर्षभर खडतर तपश्चर्या केल्यानंतर 1966च्या जुलै महिन्यात त्यांनी आंतरराष्ट्रीय श्रीकृष्ण भावनामृत संघाची स्थापना केली. 14 नोव्हेंबर 1977 रोजी झालेल्या त्यांच्या निर्वाणापूर्वी त्यांनी या संस्थेला
पूर्ण मार्गदर्शन केले होते आणि जगभरातील 100हून अधिक आश्रम, गुरुकुले, मंदिरे, संस्था, समाज यांनी असलेल्या एका विश्वव्यापी संघटनेमध्ये त्याचे रूपांतर झाल्याचे त्यांनी पाहिले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता पुढचं आपण पुढच्या खेपेला वाचूया का? कारण एक मिनिट कमी, मला वाटतं संपलंच, 2च आहे. हा ना. बरं, कोणाला वाचायचंय? कोणाला वाचायचंय? हा, वाचा. 1968. 1968 साली श्रील प्रभुपादांनी वेश वर्जिनियाच्या ठिकाणांवर न्यू वृंदावन नावाच्या एका प्रायोगिक वैदिक समाजाची निर्मिती केली. 2000हून अधिक एकर जमिनीची युक्त असलेल्या या भरभराटीच्या कृषी समुदायातील यशाने प्रेरित होऊन त्यांच्या अनुयायांनी अमेरिकेत आणि इतरत्र तशाच प्रकारच्या अनेक कृषी समाजाची स्थापना केली. 1972 मध्ये श्रीकृष्ण कृपामूर्तींनी डलास आणि टेक्सास येथे गुरुकुलांची स्थापना करून पाश्चात्य देशात प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाच्या वैदिक शिक्षा प्रणालीची पायाभरणी केली. तेव्हापासून त्यांच्या देखरेखीखाली त्यांच्या शिष्यांनी अमेरिकेत आणि इतर देशात सर्वत्र गुरुकुलांची स्थापना केली. या गुरुकुलांचे मुख्य शैक्षणिक कार्यालय आता भारतातील वृंदावन येथे स्थित आहे. श्रील प्रभुपादांनी भारतामध्ये अनेक विशाल आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक केंद्राच्या निर्मितीचे प्रोत्साहन दिले. पश्चिम बंगालमध्ये श्रीधाम मायापूर येथील केंद्र हे तेथे उभारण्याच्या आध्यात्मिक नगराचे नियोजित ठिकाण आहे. ही एक महत्वाकांक्षी योजना असून या योजनेचे बांधकाम येत्या काही वर्षात पूर्ण केले जाईल. भारतात वृंदावन येथे भव्य कृष्ण बलराम मंदिर, आंतरराष्ट्रीय अतिथीगृह आणि श्रील प्रभुपाद स्मारक व संग्रहालय आहे. मुंबई येथे विशाल सांस्कृतिक व शैक्षणिक केंद्र आहे. भारतीय उपमहाखंडात अशी अनेक केंद्रे उभारण्याच्या योजना विचाराधीन आहे. तथापि श्रील प्रभुपादांची सर्वात महत्वाची देणगी म्हणजे त्यांचे ग्रंथ होत. त्या ग्रंथांची अधिकृतता, गहनता आणि सुगमता यामुळे विद्वत समाजात अतिशय वाखाणल्या गेलेल्या या ग्रंथाचा उपयोग असंख्य महाविद्यालयीन अभ्यासक्रमात प्रमाणभूत पाठ्यपुस्तके म्हणून केला जातो. त्यांचे लिखाण 50हून अधिक भाषांमध्ये भाषांतरित झालेले आहे. अशा तऱ्हेने श्रीकृष्ण कृपामूर्तींचे ग्रंथ प्रकाशित करण्यासाठी 1972 साली स्थापण्यात आलेली भक्ती वेदांत बुक ट्रस्ट ही संस्था भारतीय धर्म आणि तत्वज्ञान या क्षेत्रातील ग्रंथ प्रकाशित करणारी जगातील सर्वात मोठी प्रकाशन संस्था झाली आहे. अवघ्या 12 वर्षात वृद्धावस्थेची तमा न बाळगता श्रील प्रभुपादांनी प्रवचनांचे दौरे करीत 14 वेळा पृथ्वीला प्रदक्षिणा घातली व हे करीत असताना त्यांनी 6 खंडांना भेटी दिल्या. अशा प्रकारच्या धकाधकीच्या दिनचर्येतही श्रील प्रभुपादांनी विपुलतेने लिखाण करणे चालूच ठेवले. त्यांचे लेखन म्हणजे वैदिक तत्वज्ञान, धर्म, साहित्य आणि संस्कृती यांच्यावरील एक यथार्थ ग्रंथ संग्रह होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. आता बरं, आणि काय आहे का मराठी पुस्तकात? क्षितिजा माताजी, याच्या पुढे आहे काही? नाही, याच्या पुढे नाहीये. संदर्भ वगैरे असं आहे. कारण थोडस इंग्लिश मध्ये जरासं वेगळं आहे. माझ्याकडे इंग्लिश आहे पुस्तक, पण हरकत नाही. तर आता आणि विशेष शब्दावली आहे मध्ये. ठीक आहे. बरं, आता मला मी जरा रेकॉर्डिंग बंद करते आणि स्टॉप शेअर करते.